नमस्कार, रॉयल मराठीवर तुमचं सर्वांचं स्वागत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मिळून सत्ता स्थापनेचा दावा करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला आहे. यावरून वातावरण ढवळून निघाले आहे. या सर्व घडामोडींवर आजचा दिवसही महत्त्वाचा ठरणार आहे. यावरून आता जोरदार राजकारण तापले आहे. अजित पवार यांनी बंड पुकारत भाजपाची हातमिळवणी केली आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षासोबतच आणि पवार कुटुंबातही उभी फूट पडल्याचं चित्र आहे. मात्र या सगळ्यात अजित पवार यांची पक्षाच्या विरोधात जात भाजपासोबत सलगी केली आहे. त्यामुळे अजित पवार यांची राष्ट्रवादीच्या विधिमंडळ गटनेते पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. मात्र अजूनही त्यांना पक्षातून काढण्यात आलेलं नाही. याबाबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य केलं आहे. अजित पवार यांची हकालपट्टी राष्ट्रवादीतून होणार का असा प्रश्न शरद पवारांना विचारला असता शरद पवार म्हणाले, पक्षातून काढणं हा निर्णय एखाद्या व्यक्तीचा नव्हे तर संपूर्ण पक्षाचा असतो. त्यामुळे याबाबत काय करायचे याचा निर्णय पक्ष घेईल. भाजपा विरोधी भूमिकेवर शरद पवार ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराडला गेलेल्या शरद पवार यांनी चव्हाण यांच्या योगदानाबद्दल भाष्य केलं आहे. तसंच राजकीय घडामोडीवर स्पष्टीकरण दिलं आहे.